पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज। चावरे येथे आषाढी एकादशी निमित्त माऊली पालखी रिंगण सोहळा व दिंडी सोहळा भक्तिमय वातावरणात उत्साहात संपन्न। राजश्री शाहू शिक्षण प्रसारक मंडळ चावरे संचलित चावरे माध्यमिक विद्यालय चावरे व न्यू मॉडेल इंग्लिश मीडियम स्कूल चावरे यांच्या संयुक्त विद्यमाने आषाढी एकादशीचे औचित्य साधून शनिवार दिनांक 25 जुलै 2026 रोजी माऊली पालखी समारंभ रिंगण सोहळा व दिंडी सोहळा अत्यंत भक्तिमय, मंगलमय आणि उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला। कार्यक्रमाची सुरुवात विद्यालयाच्या प्रांगणात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री BG बोराडे सर यांच्या शुभ हस्ते माऊलीच्या पालखीचे पूजन करून करण्यात आले। यावेळी ज्ञानोबा तुकाराम, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल आणि माऊली माऊली या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला। पालखीभोवती पार पडलेला रिंगण सोहळा टाळ मृदुंगाचा निनाद आणि हरिनामाच्या अखंड गजरामुळे संपूर्ण वातावरण भक्तिरसाने भारावून गेले। माऊलीची पालखी व दिंडी सोहळा गावातील प्रमुख मार्गावरून टाळ मृदुंग विना अभंग आणि हरिनामाच्या गजरात भक्तिभावाने मार्गक्रमण करत पुढे सरकला। मार्गभर ग्रामस्थांनी पालखीचे दर्शन घेऊन नम्र अभिवादन केले, तसेच फुलांची उधळण करून माऊलींचे स्वागत केले। यानंतर दिंडी रामडेरी चौकात पोहोचली। तेथे वारकरी पावली, टाळ नृत्य आणि माऊली माऊली या गजरात रंगलेला रिंगण सोहळा उपस्थितांसाठी अविस्मरणीय ठरला। विद्यार्थ्यांच्या मनात संत परंपरेबद्दल आदर, भक्ती, संस्कार आणि सामाजिक ऐक्याची भावना दृढ करणारा हा सोहळा प्रत्येकाच्या स्मरणात कायम राहील असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला। Tell